काय नाव मॅडम? मिसेस सुवर्ण पाटील. हां, काय त्रास होता मॅडम तुम्हाला? मला 3 वर्षापासून खोकला होता. मी खूप डॉक्टरांना दाखवलं, ट्रीटमेंट घेतल्या. मला फरक नाही पडला कुठेच. सगळं झालं, आयुर्वेदिक सगळं. कुठं दाखवलं पहिले? अजून पुण्याला दाखवलं मी. औरंगाबादमध्ये दाखवलं 3-4 डॉक्टरांना. मला कुठेच फरक नाही पडला. बरं, खोकला केव्हा यायचा तुम्हाला साधारण? रात्री जास्त. आणि 3 वर्षापासून आहे. 3 वर्षापासून खोकला यायचा तुम्हाला? रात्रीला जास्त यायचा? रात्री खूप यायचा, की झोपच नाही व्हायची रात्री. बरं. कारण की खो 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 कंटिन्यू खोकला आणि छाती दुखायची. अच्छा अच्छा. आता तुमच्याकडे ट्रीटमेंट घेऊन मला एवढं रिलॅक्स वाटलंय की मी काल पहिल्यांदा एवढी छान झोपली. अच्छा अच्छा. याच्यासाठी काही रिपोर्ट्स काढले? काही रिपोर्ट्स काढलेले ते. काय सांगितलं डॉक्टरांनी? काही नॉर्मल, सगळं नॉर्मल, पण तरी तो खोकला जाईना. ॲलर्जी खोकला. पण तुमचं मी बघितलं फेसबुकला. मग मी तुमच्याकडे आली, तुमची अपॉइंटमेंट घेतली आणि तुमच्याकडे 10 दिवसात ट्रीटमेंट करून मला बरं वाटलं. म्हणजे माझा खोकला थांबलाय. मी तुम्हाला किती वेळेस करायला सांगितली ट्रीटमेंट? किती कोर्स करायचा? 3-4 वेळेस सांगितली. 3-4 म्हणजे 30-40 दिवस कोर्स. आता आपल्याकडे किती दिवस उपचार झाला? 10 दिवस. 10 दिवस. 10 दिवसानंतर खोकला कसं आहे तुमचा आता? मला एकदम रिलॅक्स वाटलं. रिलॅक्स वाटलं. मान दुखायची त्याची, मानेचं कसं आहे आता? मान पण छान, रिलॅक्स, एकदम चांगलं वाटलं. एकदम रिलॅक्स वाटलं. बाकी पेशंटला काय सांगू शकता तुम्ही? मी तर म्हणते की तुमच्याकडे त्यांनी ट्रीटमेंट करावं आणि फायदा उचलाव. कारण की असा पैसा खूप जातो दुसरीकडे, पण गुण नाही येत. एकदा तुमच्याकडे ट्रीटमेंट घेऊन बघावं, माझी अशी इच्छा आहे. आणि 100% ती बरं होती. बाकी डॉक्टरांनी काय सांगितलं तुम्हाला खोकल्यासाठी? ॲलर्जी खोकला आहे आणि औषध गोळ्या सगळं दिलं, काही फरक नाही पडला मला. यांनी तुमची ट्रीटमेंट केली ना, त्याच्यामुळे मला फरक पडला. माझा खोकला 99% बरा झाला. आपण तुम्हाला काही गोळ्या दिल्या याच्यासाठी? काहीच नाही. ठीक आहे. फक्त ॲक्युपंक्चर आणि न्यूरोथेरपी उपचार केला, बरी झाली. मला आता स्टॉप बसलाय. आधी मला माहिती असते ती आली असती. खुश झाले समजा? खुश झाली. अच्छा. म्हणजे मला जो त्रास होता तो कमी झाला, खूप कमी झाला. खोकल्याचा त्रास कमी झाला. रात्री झोपे आली? बाकी तुम्ही म्हणत होता एकदम छान झोपली. अरे वा. असं वाटलं मी 3-4 वर्षातून मी पहिल्यांदा झोपली एवढी गाढ. मला खूप छान वाटलं. तुमची ट्रीटमेंट मला अजून एकदा करायची आहे. बरं करून घ्या. नक्कीच. ते सगळे बोलायचे की होत नाही असं, एवढे डॉक्टर झाले, तुला कुठंच गुण नाही आला, इथं काय येणार. तर मी म्हटलं नाही, मला एकदा यांच्याकडे करायचंय. शेवटचं मला करू द्या शिंदे डॉक्टरांकडे, बघू. हा प्रयत्न करायला काय हरलो, चान्स. कारण की खो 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 कंटिन्यू खोकला आणि छाती दुखायची. अच्छा अच्छा. आता तुमच्याकडे ट्रीटमेंट घेऊन मला एवढं रिलॅक्स वाटलंय की मी काल पहिल्यांदा एवढी छान झोपली. अच्छा अच्छा. आणि आता थांबला माझा खोकला. बऱ्यापैकी छान आहे. मला अजून एकदा ट्रीटमेंट करायची. ओके, चांगलं. आणि तुमच्या तुम्ही धन्यवाद की तुम्ही मला लवकर बरं केलं, नाही तर मी वैतागली होती. अच्छा अच्छा. दाखवून कंटाळल्या होत्या? खोकल्याला वैतागली ती. मला तुमचं ट्रीटमेंट केलेली खूप आवडली. आणि आता मला असं वाटतं की प्रत्येक जणांना सांगावं की इथं 100% आवर्जून. नाही, तुम्ही म्हटले होते की मी आता दाखवून कंटाळले, आता वैतागली होती. तुम्हाला शेवटचं दाखवून बघते. शेवटचं तुमच्याकडे करते म्हणलं ट्रीटमेंट, ते सक्सेस झालं. थँक गॉड. चालेल. आणि धन्यवाद सर तुमचा की मला लवकर बरं केलं, याच्यातून मला सुटका दिली. चालेल. फार फरक पडलाय, खरंच पडला. मी खूप औषध घेतली. बापरे, आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक आणि रिपोर्ट सगळे नॉर्मल. अच्छा. खोकला जातच नाही. प्रॉब्लेम काय? टीबीचा म्हणे. टीबीचा आपल्या उपचाराने टीबी गिबी पूर्ण गायब केली? काहीच नाही. मी सगळ्या टेस्ट केल्या तुमच्याकडे सर, एक पण रिपोर्ट नॉर्मल आहे. पण शेवटी तुमच्या यानेच फरक पडला मला. बरोबर. मला खूप छान वाटलं. मी तर एकच बोलू इच्छिते, जे पण लोक व्हिडिओ बघतील त्यांनी इथे एकदा आवश्यक भेट द्यावी आणि ट्रीटमेंट करावी. 100% चांगले होतील, ही गॅरंटी. चालेल. हा व्हिडिओ आपण लोकांना दाखवण्यासाठी वापरू शकतो ना? हो, फेसबुकला? वापरू शकतो. ओके, थँक्यू.